Praise the Lord. God is good. And all the time. Prabhuta Gauravaso. Atani Sadasarvada. The Savanta Swagat Achaya Pahila Sombar. Mahinyacha Pahila Sombar. We beginning with a new month, 1st of August. Praise the Lord. A new day, a new month, God has blessed us with. Praise the Lord. And so we are here with gratitude. आभार मानण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. कोणीतरी सांगितलेलं आहे, बिफोर यू आस्क गॉड फॉर एनीथिंग थँक हिम फॉर एव्हरीथिंग. प्रेज द लॉर्ड. की परमेश्वराकडून काही मागण्यापूर्वी त्याला सर्व गोष्टींसाठी प्रथम आभार मान. ग्रॅटिट्यूड इज द बेस्ट ऍटिट्यूड. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. रिजॉइस इन द लॉर्ड. And again I say rejoice. Santo Paul sangto ki Prabhu mande ananda kara. Punna mi sangto ananda kara. Praise the Lord. Praise the Lord. Stotra ka sutra mando. Delight yourself in the Lord and He will give you the desires of your heart. Delight. Manje Prabhu mande anandit va. Prabhu manchi stuti kara. Prabhu mande ananda sajra kara. Praise the Lord. Praise the Lord. Ani to tumhala tumcha ज्या आशा आकांक्षा आहेत, ज्या अंतकरणामध्ये प्रार्थना आहेत, तो पूर्ण करेल. डिलाइट युअर सेल्फ. डोंट कंप्लेन टू द लॉर्ड. इस इज डिलाइट युअर सेल्फ. टुडे आज जसे आपण खालेलो आहोत, ही संधी आपल्याला मिळालेली आहे. वी अबाउट दिस ऑपॉर्च्युनिटी टू डिलाइट. प्रेज द लॉर्ड. की प्रभूच्या उपस्थितीमध्ये, त्याच्या सुंदर पवित्र उपस्थितीमध्ये आनंद साजरा करण्यासाठी, आणि जसे आपण ते करत आहोत, प्रभूला जाणीव आहे. The Lord is aware of all your needs. Praise the Lord. Praise the Lord. He will see that this evening you will get the desire of your heart. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. And so Rubina, let us all stand. And we want to praise God. Apan Prabhu chi stuti karnar for a longer time. And even jani geet yet nasel tari pan apan Prabhu chi stuti karuya taalya vajun haat uncha karun आनंद साजरा करणे. दिस इज अ टाइम ऑफ सेलिब्रेशन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. जेव्हा प्रभू त्या जरियसच्या घरी गेला आणि जरियसची मुलगी मरण पावली होती. प्रेज द लॉर्ड. आणि आतमध्ये लोक रडत होते आणि जेव्हा येशू तिथे गेला, पहिली गोष्ट येशूने जी केली, ते सर्व जे रडत होते, सर्व शोक करत होते, त्यांना बाहेर काढले. प्रेज द लॉर्ड. जीसस वेंट टू जेरियस हाऊस अँड पीपल वर मोर्निंग अँड ही सेड गेट आउट अँड देन ही वेंट इनसाइड अँड ही थँक द फादर. त्याने परमेश्वराला आभार धन्यवाद दिला आणि त्याने प्रार्थना केली, प्रभू परमेश्वरा पित्या, तू आजपर्यंत मला कधीच नाकारलेलं नाही, आता सुद्धा मी तुझ्याकडे मागत आहे. And the mulgi jivant sari. Praise the Lord. Praise the Lord. So when we come into the presence of the Lord, there is no mourning, there is no kaya hona, kasa hona, sampla sarva. No. Thank God for
और एवरीथिंग जे आपण सध्या पाहू शकत नाही आपल्या दृष्टीमध्ये जे नाही वी कॅनॉट सी विथ आवर नेकेड आयज समथिंग हॅपनिंग बट वी बिलीव्ह अँड वी थँक गॉड इन सच अ वे दॅट वी ऑलरेडी हॅव रिसीव्ह हालेलुया दॅट्स द सीक्रेट अँड प्रेस इज द की टू ओपन द किंगडम ऑफ हेवन स्वर्ग राज्यामध्ये आपण प्रवेश करायचं असेल आपल्या प्रार्थना देत पोहोचायचं असेल तर आपल्याला स्तुतीच्या किल्लीने ते उघडायचं आहे There's no other key. You have to open it with the key of praise. Praise the Lord. Yes. Psalm 100 says, Enter his gates with thanksgiving and praise. Nothing else you can enter. Enter his gates. Tyacha bhavanamadhye, tyacha mandiramadhye kasa pravesh kara? Thanksgiving and praise. Stuti. Dhanyavad. Aradhane. Apan tyacha mandiramadhye, tyacha pavitra sthanamadhye pravesh karu shakto. Naitar apan bahar aana. Hallelujah. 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 Hallelujah
Hallelujah. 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 Praise the Lord. Praise the Lord. Let us declare, my brothers and sisters. Once again, I request you, let us all lift up our hands. And you know, from our, whatever the Lord has done for us during this entire week, remember all those things the Lord has done for us. Prabhu, ne apya sathi je kahi ya athvada bharamadhe kelela aahe. Aplyala sambhallela aahe. Aplyala surakshit thevlela aahe. Ani aashirvadane aplyala bhagilela aahe. Atun sagrun punna ekda Prabhuji stuti dhanyavad tela aabhar devya. Thank you Lord. Hallelujah. Praise to Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you Father. Thank you Jesus. We bless you Lord. Praise you. Thank you. Glorify. And even in this evening, He is assuring us that He is our stronghold. To apla lapnyacha sthan aahe. To gad aahe. Ani ya sandhyakali apan surakshit aahot. आपण त्याच्याकडे धावून जाऊ शकतो कारण तो आपला आधार आहे. ही इज अ रिफ्यूज. ही इज अ हायडिंग प्लेस. लेट अस डिक्लेअर एज वी सिंग दिस सॉन्ग सपनी गीत गाता हो. खरोखर प्रभू मी विश्वास ठेवतो की तू माझा राखणार आहे. यू आर माय फोर्ट्रेस. तू मला सुरक्षित ठेवतो. कोणती हानी माझ्या आजूबाजूला येणार नाही. नो इव्हल shall come near you. Stotra 91. Psalm 91 says that no evil shall come near you. Everything around you is falling down, but the Lord will uphold you. Prabhu tumhala unsa karel, tumhala surakshit devil. Thank you Father. Praise you Jesus. Glorify me. Hallelujah. Thank you.
Hallelujah. In the midst of whatever storm that you're going through this evening, He says, I'm there with you. भीड़ न पोस्ट की चाव बरोबर आती है। And this evening, our God is only a prayer away. आज प्रभु फक्त एका हाकेच्या तुमच्या प्रार्थनेच्या अंतरावर आहे. विश्वासाने केलेली प्रत्येक प्रार्थना प्रभु सांगतो मी ऐकतो. Call upon me and I will answer you. आज संध्याकाळी आपण प्रभूला हाक मारत आहोत. प्रभू सांगतो मी तुम्हाला उत्तर देईन. आणि तुम्ही कल्पना सुद्धा केल्या नसतील अशा गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. यरमया 33:3, यरमया 33:3. Call upon me and I will answer you and I will show you things which you have never imagined. Let us prepare ourselves to see beyond what we have thought, imagined, heard. This evening, God wants to surprise you and me. Prabhu, tumhala aashcharyachakit karu ichhitu. Karanthikaras matramadev sangtu. No eye has seen, no ear has heard, no mind has conceived what God has in store for those who love Him. आज तुम्ही प्रेमाखातर इथे आला आहात, प्रेमाने इथे आला आहात. यू हॅव कम विथ लव फॉर गॉड. आणि म्हणून तो सांगतो जे माझ्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी मी अशा गोष्टी अगोदर निश्चित केलेल्या आहेत ज्या कोणत्याच डोळ्यांनी पाहिल्या नाहीत, कानाने ऐकल्या नाहीत किंवा मनाने विचार सुद्धा केला नाही. म्हणून प्रभूला हाक मारूया. त्याचं प्रेम भरपूर आहे. ही लव्स यू माय ब्रदर्स अँड सिस्टर्स. अँड जस्ट कॉल अपॉन हिम. हाक मारा त्याला, विश्वासाने हाक मारा. तो तुमचा पिता आहे. ही लव्स यू लाईक नो वन लव्स यू. हालेलुया. थँक्यू जीसस. Thank you.
आमच्या फादर फ्लॉरेन्सचा पवित्र आत्मा पाठवतो, त्यांना अभिषिक्त करतो, त्यांना आशीर्वादित करतो आणि तो त्यांच्या मुखाद्वारे आमच्याशी बोलतो. ही प्रार्थना प्रभू येशूच्या नावाने करतो. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. God is good. All the time. All the time. Spirituality of Saint Ignatius that has influenced so many Jesuits and so many people around the world. And when I look at the similarity, the charismatic group also has some similarity. For example, Saint Ignatius Loyola is a contemporary of Luther and Calvin, who found the church was not doing very well, and so they broke away and found a different kind of a spirituality. But Saint Ignatius worked from within. The church offers a lot of services, and every time we can be renewed, and what the charismatic group is a renewal. For example, if required, Raymond and group can easily start a church of their own with all their charism and all the following. But that is not what God wants. God wants us to be one. We know the prayer of Jesus that they all may be one. In spite of all the differences, they might be one. That is what we are called to. So therefore, I will share with you some of the highlights, salient features of we Jesuits. थोडा मराठी मध्ये सांगायचं असेल, मराठी चालेल, हिंदी अच्छा खरंच नाही, आता फिर भी कोशिश करूंगा. हम परिवार में भी एक साथ रहते हैं, कुछ गड़बड़ है तो हम बोल सकते हैं ये ठीक नहीं, हम छोड़कर दूसरा रह सकते हैं. मगर सचमुच अगर हम क्रिस्ती है तो हम कैसे परिवार कुटुंब को एक साथ रखना है, ये बहुत जरूरी है. जब क्रिस्ती समूह में, सभा में भी, कलसिया में भी पहले बहुत पापी वृत्ति थे, तब लूथर और कैल्विन चर्च तोड़कर छोड़कर अलग उनका पंथ चालू किया. मगर संत इग्नाती जब देखी कि यहाँ कुछ सुधारना करना है तो अलग नहीं, चर्च में ही रहकर उन्होंने सुधारण किया है. तो आज हम सब उनकी जिंदगी द्वारे हमारी जेजुइट संस्था चालू हुआ है. और हमारी ये रहस्य क्या है, हम क्यों इतने विश्व भर में अलग अलग लोगों का जीवन स्पर्श किया और उनको खुलने के लिए मदद किया, ये हम देखेंगे. उनकी आध्यात्मिकता, उनकी स्पिरिचुअलिटी क्या है, ये हम देखेंगे. अगर हम देखेंगे ग्रेस मिनिस्ट्री की, हम प्रार्थना शुरू करते हैं ना, आज पहले हम प्रभु के स्तुति करते हैं, आराधना करते हैं. अगर दो हफ्ते पहले हमने लूक के अध्याय 11:11 एक से 13 तक हम पढ़े, उसमें प्रभु यीशु हमारे शिष्यों को सिखाता है कि देव दो बाप आ फादर प्रेयर सिखाया है. उसमें कह रहा है कि परमेश्वर हमारा पिता भी है, हमारे फैमिली के जैसे एक पहचान वाले हैं, ऐसे नहीं कि बहुत दूर है, कुटुंब के हैं. और वहां भी कहा जाता है पहले वो पहचानो और पहले स्तुति करो और परमेश्वर को धन्यवाद दो. ये प्रार्थना की शुरुआत ऐसा होता है, हम भी ऐसे ही करते हैं. और हमारा
संस्थापक संत इग्नाती ने मानव का एक मूलभूत रूप किया है, मानव क्यों है, तो कह रहा है कि मानव का मूलभूत रूप है कि परमेश्वर की स्तुति करना। द प्रिंसिपल एंड फाउंडेशन ऑफ मैन इज टू प्रेज एंड थैंक गॉड, सेज मैन इज क्रिएटेड टू प्रेज रेवरेंस एंड सर्व गॉड आवर लॉर्ड दिस इवनिंग, और बाकी सब जो कुछ चीज है, ऑल अदर थिंग्स आर टू बी यूज्ड टू ग्लोरीफाई गॉड, हमारे जिंदगी हमारे साथ जो कुछ है वो सब लेकर हम परमेश्वर की स्तुति करना चाहिए। तो इसलिए हमारे इसमें एक प्रिंसिपल है तांतुम कांतुम, एज मच एज जितना आपको परमेश्वर के साथ नजदीक आने के लिए जो भी चीज तुमको मदद करते हैं उसका वापर करो। वॉट एवर हेल्प्स यू टू कम क्लोजर टू गॉड यूज इट, वॉट एवर डजंट हेल्प यू टू गॉड गेट रिड ऑफ इट, ये हमको जानना बहुत जरूरी है। सो एंड अदर थिंग्स आर क्रिएटेड फॉर मैन टू हेल्प हिम इन अटेनिंग द एंड फॉर व्हिच ही इज क्रिएटेड, दैट इज वी आर कॉल्ड टू प्रेज गॉड and everything is created to praise God, and therefore our one desire and joy should be what is most conducive to the end. तो हमारा परिश्रम होना चाहिए कि सब तरह से हम परमेश्वर की कैसे स्तुति कर सकते, यही हमारे वो 3G में बताया गया है, God's greater glory, नंतर AMDG, हम स्कूल में तो बोले थे आंखें मेरी तो ग्रंगड़। It is not that. It is ad majorium Dei gloriam for the greater glory of God. और उसके साथ साथ बहुत कुछ आते हैं, हम धीरे धीरे बताऊंगा। So first of all we are created. So what we are doing through our prayer and everything is to glorify God. We should understand that and we should try to live. And never let anything to come in the way of it to block it. And I will jump from one place to another place. And therefore, we pray, do all these things. Why are we doing this? What is the purpose of it? Idhar aaya, acche se prarthna kiya aur gaya, khatam. No. What is holiness? Holiness, pavitrata kya hai? Kehta hai, not sweetness experienced in prayer, but the degree of renunciation. हमें क्या करनी है, जैसे तांतुम कांतुम हमारे कोई भी चीज हमको बांध के रखते हैं परमेश्वर की ओर जाने के लिए, ब्लॉक लाता है, अड़तला होता है, उससे हम नफरत करना चाहिए, उससे छुटकारा करना, इट इज रिनंसिएशन। आवर प्रेयर आवर होलीनेस शुड हेल्प अस टू फ्री अस एवरीथिंग दैट बाइंड्स अस, अदरवाइज आवर प्रेयर इज ऑल होप्स, सो दिस इज इंपॉर्टेंट। And we in a Jesuit life, we have, जैसे हम muscle करते हैं, exercise करते हैं, body building करते हैं, तो हम भी कुछ spiritual exercise, मैंने आध्यात्मिक विकास के लिए कुछ प्रयोग करते हैं, प्रार्थना करते हैं, जिस द्वारे हमको प्रभु के और उनके तरफ जाने के लिए हमको सहायता करते हैं। और हम लोग शुरू में जब हम नौशीय में भर्ती होते हैं उस टाइम पर प्रार्थना करते हैं और एक महीने का अध्ययन रिट्रीट करते हैं, और फिर उसके बाद हर साल कम से कम 8 दिन का रिट्रीट किया जाता है। इस रिट्रीट का उद्देश्य क्या है, इस दृष्टि का उद्देश्य है, the object of the spiritual exercise is to conquer oneself and regulate one's life. Apna zindagi ko mein jo dusht shakti hai ki vikruti hai usse jeetna, hum usko pehchan lena, mujhe kya humko parmeshwar se dur leke jata hai aur क्या हो रहा है इसकी जानकारी होना है, और हम अपने आप को
परमेश्वर की शक्ति से परमेश्वर के लिए जीत लेना बहुत जरूरी है. वी नीड टू कॉन्कर आवरसेल्फ एंड पुट ऑर्डर इन आवर लाइफ. मैं कभी कितना बजे भी सोता है, कितना बजे भी उठता है, कुछ भी कभी कभी करता है, कुछ जिंदगी में कुछ शिस्त नहीं, देयर इज नो डिसिप्लिन इन लाइफ. सो दीज आर इम्पोर्टेंट थिंग्स इन आवर लाइफ. वंस यू हैव पुट ऑर्डर इन योर लाइफ एंड दिस केयर यू कम व्हेन यू आर इन साइलेंस. वो जो रिट्रीट के टाइम होता है एकदम शांत होते हैं, ज्यादा प्रीचिंग नहीं होता है, एक खाली एक टॉक होता है और कम से कम 5 घंटा प्रभु के सामने बैठकर प्रार्थना करते हैं और अध्ययन हमारे हृदय में क्या हो रहा है और ये जानना बहुत जरूरी. इसलिए हमारे प्रार्थना कुछ बड़बड़ नहीं होना चाहिए. परमेश्वर मुझे क्या कह रहा है, मेरी जिंदगी में क्या बोल रहा है, कि क्या है वो हम जिससे हमें मुक्त होने की जरूरत है, इसकी जरूरत है. और हम अलग अलग निर्णय लेते टाइम पर हम एकदम स्थितप्रस्थ रहने. वी शुड बी इन अ स्टिलनेस व्हेन वी टेक एनी डिसीजन. दैट इज प्रेयर शुड हेल्प अस टू फ्री अस फ्रॉम एनी inordinate attachment. कभी कभी मुझे लगता है मुझे ये चाहिए, तो हम सही परमेश्वर के विचार से परमेश्वर की इच्छा नहीं. A prayerful person is a liberated person. Nothing binds but only God. I am able to be free from everything. That is an important aspect of our Jesuit life. साथ साथ थोड़ा और उनका ये है हमारा इग्निशियस का और जेजर का डिवोशन क्या है. द एबिलिटी टू फाइंड गॉड इन एवरीथिंग, यू नो, सब परिस्थिति में परमेश्वर को देखना, ये है हमारी प्रार्थना. बोले तो सिर्फ भक्ति नहीं, सब हमारे जीवन में, सभी कथन में, निसर्ग में, सब में हमको देखना चाहिए. प्रेयर of Ignatius is the experience of heart that finds peace, pleasure and relish in God. जब हम प्रार्थना करते हैं हमको एक प्रकार का शांति आनंद की अनुभव मिलना चाहिए. और हमारे में एक है कि discernment of spirit. जब हम कुछ निर्णय लेते हैं और हमारा भी ये समझ है कि संत इग्नेटी ने हमें बताया कि परमेश्वर काम कर रहा है, परमेश्वर ये जिंदगी इस दुनिया में काम कर रहा है. आप देखो, आपके लिए खाना पीने के लिए परमेश्वर इज सेंडिंग डाउन द रेन, ऑल द प्लांट्स आर ग्रोइंग अप, सी द ब्यूटीफुल फ्लावर्स, ऑल दीज थिंग्स आर गॉड्स गिफ्ट टू अस. गॉड इज एट वर्क टू प्रोवाइड ऑल द बेसिक थिंग्स टू मी एंड ही वॉन्ट्स दिस टू बी used for God's credibility, not abused. मैं जाऊंगा और सब झाड़ काटूंगा, सब कुछ नाश करना नहीं है. अभी हमको पैसा बनाना है, चलो सब झाड़ खोलो, ये करो, नहीं. हमें निसर्ग प्रिय जीवन जीना है. We need to live a life that is respectful of God's creation. We should not be selfish. We should not be only man-centered. We should be the earth or the world in God's plan. So if God is working, God has created you and me to work with Him. So we need to understand, when we discern, when we try to discern, we have to see, what is God wanting me to do so that this world is a better place? This world, in this world, everyone finds hope. And we know Jesus's 7-12 उतारा, the golden rule, Matthew 7:12. Do unto others what you would like them to do unto you. मुझे क्या अच्छा लगता है, वही हम दूसरों में. मुझे लगता है कि दूसरे लोगों ने हमारी प्रशंसा करें, हमारी स्तुति करें, हम जब तकलीफ में हैं तो मुझे मदद करें, हम गलती किए तो हमें समझ लें. तो उसी तरह हम दूसरों को भी करना चाहिए, दूसरों को भी समझना चाहिए, दूसरों को भी प्रोत्साहन देना चाहिए. वी शुड देयरफॉर बी पीपल, एंड हम
मास के टाइम पर हम शांति कहते हैं, पीस बी विथ यू के मतलब क्या है? खाली एक एक्शन किया और खत्म हुआ? इसके मतलब है कि मैं कभी तुम्हारा बुरा नहीं करूंगा या किसी का बुरा नहीं करूंगा, और तुम्हें कभी जरूरत है तो मैं हूं, मेरी शक्ति से नहीं परमेश्वर की शक्ति से, क्योंकि परमेश्वर की योजना है कि हम सब मिलकर, और इसलिए हम when we say our father and then we say forgive us our sins, हम बोलते हैं हमारे सब लोगों के पाप, मेरा पाप क्षमा करना नहीं, हम समाज में, हम परिवार होकर समाज होकर बहुत से बुरे काम करते हैं, हम समाज में कभी कभी समाज की जिम्मेदारी नहीं लेते हैं, इसलिए बहुत से लोग गरीब हो रहे हैं, हम समाज में लोगों को, अच्छे लोगों को चुना के नहीं देते, इसलिए हमको तकलीफ होते हैं। तो हमको सक्रिय काम करना है जिस द्वारे सबको जीने की मौका मिले। So going on still further, that God's greater glory, Saint Ignatius of Loyola was above all a man of God who gave the first place of his life to God, to his greater glory and his greater service. Pope Benedict XIV कहता है, तो ये हमारा परिश्रम होना चाहिए कि हमारे जिंदगी में परमेश्वर का स्तुति करना। फॉर एवर ग्लोरी द ग्रेटर ग्लोरी ऑफ गॉड, ये एमडी जी ने बता दिया, ये बताया अंदर इस सब में एक कब होगा, जब व्हेन देयर इज अ डीप पर्सनल लव फॉर जीसस। तो इसलिए हमारा हम हमारे अध्ययन करते टाइम पर, रिट्रीट करते टाइम पर हम कुछ कृपा मांगते हैं, अनुग्रह मांगते हैं, वी आस्क फॉर अ ग्रेस, लॉर्ड ग्रांट दैट आई मे नो यू मोर इंटीमेटली, लव यू मोर आर्डेंटली एंड फॉलो यू मोर क्लोजली, ये हमारा आग्रह होना चाहिए। हम प्रभु को अच्छे तरह से समझें एकदम हमारे दिल में, और उसको पूरा तन मन से हम उनको प्यार करें, और जैसे प्रभु यीशु ने जिया उस तरह मैं भी जीने के लिए मैं भी प्रति करें। हम इफ वी आर द डिसाइपल्स ऑफ क्राइस्ट देन इट इज आवर ड्यूटी दैट वी डू जस्ट लाइक जीसस एंड वी विल गेट द स्ट्रेंथ ओनली व्हेन वी कम एंड प्रे। And if you look into the Bible, we see Jesus praying at various times. At least in Luke, at least four or five instances are given. He prayed at his baptism. He prayed during his temptation. He continued at night in prayer. He was alone praying. He went up to the mountain to pray. And before he could say the Our Father, teach the Our Father, when he came from prayer, his disciples asked, teach us to pray. So prayer, if Jesus is God, God's Son, if he needed prayer, then हमारे जैसे सारे लोगों को कितना प्रार्थना की जरूरत है। अगर हमें प्रार्थना करना वो important है, वो जरूरी है, और हम ज्यादा time ना लेते, और थोड़ा कुछ हमारे इसका कुछ कुछ टर्म्स बहुत बोल सकते हैं, बट अ फ्यू थिंग्स आई विल से। तो हमारे मूलभूत प्रिंसिपल एंड फाउंडेशन मालूम है, मैं कौन हूँ, मैं कहाँ जा रहा हूँ, मेरे को निर्माण किया, सृष्टि किया, उसका उद्देश्य क्या है, ये है परमेश्वर की स्तुति करना। तो हमारे जिंदगी द्वारा ये करना है, और ये सब बाकी सब जो चीज है हमारे रिश्तेदार और सब कुछ और वस्तु, ये क्या है, ये सब के द्वारा हम परमेश्वर के से जितने हमको होता है, एज मच एज इट हेल्प्स मी टू गो क्लोज टू गॉड, आई एंटर इनटू रिलेशनशिप एंड यूज ऑल द थिंग, इफ एनीथिंग टेक्स मी फ्रॉम अवे टू गॉड आई एम रेडी टू सैक्रिफाइस। देन ही हैड अनदर थिंग कॉल्ड आचरे कॉन्ट्रा, to act against, it means
that we can deliberately choose to go against what our tendencies might be. हमको कुछ कभी कभी होता है कि प्रार्थना, अभी हम लोग जब प्रार्थना अध्ययन करते हैं समझो कि एक घंटे का प्रार्थना है तो फिर थोड़ा डिस्टर्ब होता है, 15 मिनट के बाद थोड़ा चंचल होता है, बोलते हैं नहीं जमता है, नहीं जमता है, चलो उठ हो जाएगा, तो हमारा संत विनती बोलेगा तो फिर तुम एक घंटा नहीं, तुम बोले 1 घंटा 15 मिनट बैठेंगे, तो तुम 15 मिनट के भागना नहीं, तुमने बोला कि 1 घंटा बैठेगा तो ऐसा चंचल शैतान तुमसे खेलेगा, चल शैतान हट मैं और 15 मिनट। सो हमें नेचुरली कहाँ लेके जाता है, हमें माने ये ठीक नहीं आ रहे, उसके विरुद्ध हम करने की हमारी तैयारी है। सुबह हमको जल्दी उठने की चल रही पाठ पे उठने के नहीं चलेगा, मैं 4:30 को उठूंगा, तो आई डू व्हाट आई डोंट लाइक बिकॉज इट इज इम्पोर्टेंट। ये अजय कॉन्ट्रा हमारी जिंदगी में होना जरूरी है। ऑब्जेक्ट ऑफ एक्सरसाइज मुझे बताया कि वी नीड टू प्यूरिफाई आवरसेल्फ, हमको काम करना है, हमारा खुद का जीत लेना चाहिए। हम क्रूस में क्या देखते हैं, विजय प्राप्त किया, पाप और मृत्यु पे विजय किया, तो हमें भी उसी तरह पाप और मृत्यु पे विजय करना है, तो हम कभी मरने को भी डरेंगे नहीं। दैट इज इंपॉर्टेंट। इनऑर्डिनेट अटैचमेंट, हम बोलते हैं हम सबसे सही गए, हमारी ये दो इतना बहुत थोड़ा एक स्पेशल है, और तो इनऑर्डिनेट मैं सबके जैसे आई मस्ट बी फ्री फ्रॉम एवरीवन नॉट अटैच्ड विद। तुम बोले क्या निर्णय ले, तो ये लेना वाले चल भगवान को जो चाहते हैं वाले, नहीं नहीं मगर मुझे ये बहुत अच्छा लगता है ये। No, you must be free. When you want to make any decision, you must be free from all attachments. So don't let your affections prevent you to do God's will. Then finding God in all things. सभी स्थिति में परमानेंट, इसलिए हमारा ये है कि contemplative in action. बोले तो हम प्रभु के साथ काम कर रहे हैं, मैं जो कर रहा है वो पवित्र कार्य है, हम in our father also God's will be done, God's kingdom come, devacha rajya iti apan uttarayacha prayatna karto, mang mi jya vali kaam karat ahe mi majya prithvi dare devacha rajya sthapan karnyasathi mhanun, manun hi ek pavitra karya, manun hi ek contemplation in action, mi hi prithvi kartana te ek prakarchi prarthna hovun chahta, prarthna mhanje fakt ikde yevun basun prarthna karne nahi, मी ज्यावेळी देवाचे कार्य करतो, ज्यावेळी फादर लोक तिकडे शाळा चालवतात किंवा वेगवेगळं करतात, ते तन मन लावून सर्व मुलांचा विकास करण्याशी त्यांना आणखी काय करता येईल, ते कम्स माझीस, आपण इथे चालवता पण आणखी काय करता येईल ज्यामुळे हे मुलं आणखी चांगलं फुलता येईल, त्यांच्या सर्वांगीण गुणांचा विकासाचं हे होईल ते बघताय, ते माझीस इज अनदर वन थिंग। एक्सलन्स, काय तरी काम करतो एकदम उत्तम रीतीने करायचं, ह्या प्रकारचा एक वृत्ती आहे। डीप पर्सनल लव आय ऑलरेडी टोल्ड यू, आय मेजरिंग डिसर्नमेंट ऑफ स्पिरिट्स, इट्स अ व्हेरी सीरियस इम्पॉर्टेंट टॉपिक। डिसर्नमेंट ऑफ स्पिरिट्स, एक संत इग्नातीला परमेश्वर त्याच्या हृदयामध्ये कसं काम करतो त्याच्याबद्दल तो विचार करत होता, ज्यावेळी तो येशू ख्रिस्ताच्या जीवन आणि संताच्या जीवन वाचत होता, आणि त्यानंतर सुद्धा तो एकदम हिरो होता, रोमॅन्टिक होता, एकदम शूर होता, त्याला या स्त्रीसाठी मी हे करू ते करू बरं वाटायचं, त्यानंतर तो नाराज व्हायचा, पण नंतर तो सांगितलं की ज्यावेळी संत डॉमिनिक आणि संत फ्रान्सिस हे करू शकला तर मी कसं काय करू शकत नाही, म्हणून देवासाठी मी हे करू ते करू त्याला वाटलं तर त्याला समाधान वाटलं आणि ते जास्त काळ राहत होते, म्हणून ते सांगत होते की तुमच्या हृदयात काय होतं त्याची बघा, तुम्ही काय निर्णय घेतल्यावर कधीकधी आधी बरं वाटतं नंतर वाईट होतं मग नंतर एकदम जास्त टिकत नाही, पण कोणत्या तरी निर्णय ज्यावेळी घेतल्यावर तुम्ही देवासोबत येतात देवाचे कार्य करत असेल तुम्हाला बरं वाटतं आणि तुम्हाला ते आनंद दीर्घकाळ असतो, आणि त्याला म्हणतात म्हणजे हे द्वारे तुमच्यामध्ये सैतान कसा करतो आणि परमेश्वराचे कसं कार्यरत करतो हे तुम्हाला ओळखता येतं।
आणि म्हणून हे डिसेंबर सुद्धा मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण देवाच्या राज्यासाठी काम करत आहे आणि देवासहित करत आहे. परमेश्वर माझ्या बरोबर आहे आणि मला दुसरा कळा. आता मी इकडे फादर आहे फ्लॉरेन्स, मी फादर नीलम नाही ना, एव्हरेस्ट नाही ना, टॉमी नाही ना, अरुण नाही, मी फ्लॉरेन्स. परमेश्वरने मला निर्माण केले माझ्या प्रभावे. मी माझ्या गुणाने कसं मी जेजुकडे काय कार्य करत ते महत्वाचं. मी दुसऱ्याशी तुलना नाही करायच्या, ह्याच्यासारखा त्याच्या. परमेश्वराने मला काहीतरी जबाबदारीने निर्माण केले, प्रेमाने निर्माण केले, त्याप्रमाणे मला दरम्यान त्याच्यामध्ये खरं आनंद घेणे फार महत्वाचं आहे. नंतर कोणत्याही गोष्ट आमचं सोसायटीला अगोदर मान्यता मिळण्यासाठी, हे करण्यासाठी, ते करण्यासाठी फादर इग्नेशियस खूप प्रयत्न करायचा, सर्व काय घरून कोणाचा ओळख विळख करायचं, सर्व काय करायचं आणि खूप प्रार्थना करायचं, बरंच मिस्सा अर्पण करायचं. म्हणून त्याचा देव होता, तुम्ही सर्व काय करताना असं करायचं, सर्व काय तुमच्यावर आहे आणि शेवटी तुमचं श्रमासहित देवाच्या हातात आहे. म्हणून तितकं तुम्ही देवाकडे प्रार्थना करा. म्हणून आपलं श्रम पण असलं पाहिजे आणि देवावर विश्वास पाहिजे. म्हणजे आपण नाही हे मी मेहनत केलं म्हणून मला भेटलं, नाही. तुम्ही मेहनत करा पण त्याबरोबर देवावरही विश्वास करा आणि त्याच्यासाठी प्रार्थना करा. आणखीन बऱ्याच काय बोलताय मला तर थोडक्यात हे सर्व मला वाटतं की आम्ही जर हे सर्व इतकं करू शकतो जेजुइट इतकं विश्वभरात, ते त्याचं मूल रहस्य यासारख्या गोष्टीमध्ये जास्त नाही पण यासारख्या रहस्यामध्ये कदाचित आम्ही कमी पडत असेल, पण हे आदर्श संतज्ञाने दिलं म्हणून जगभरात त्याच्यामध्ये खूप परिणाम झालेला आहे आणि फायदा झालेला आहे. आणि आग्रह आहे, मी म्हणत नाही की तुम्ही आमचं अनुकरण करा संत इग्नातीचा, जसं पवित्र आत्मा तुम्हाला प्रेरणा देईल त्याप्रकारे तुम्ही परमेश्वराजवळ या. अवश्य प्रभू येशूने शिकवल्याप्रमाणे आणि शिकवल्याप्रमाणे आपण देवाचा गौरव केला पाहिजे, देवाचं राज्य इकडे स्थापन करण्यासाठी प्रयत्न केलेला पाहिजे आणि आपण आपल्या रोजच्या अन्नासाठी आणि सर्व गोष्टीसाठी प्रार्थना केल्या पाहिजे. पापापासून क्षमा आणि दुसऱ्यांना सुद्धा क्षमा करण्याची वृत्ती आणि आपण मोहात पडू नये, आपण चुकीच्या मार्गात जाऊ नये यासाठी प्रार्थना करता. Let us prepare our hearts to meet Jesus in the blessed sacrament. Jesus wants to meet us. Prabhu Yeshu Lavi Vilkechi Ahe. He wants to meet us, he wants to touch us, he wants to heal us. This is the moment of grace. कृपेची वेळ आहे. आपण गुडघे टेकूया ज्यांना शक्य असेल किंवा उभे राहूया. प्रभू येशू समोर आपण नतमस्तक होऊया. आपण प्रभू येशूला पाहत आहोत, आपण येशूला पाहत आहोत पवित्र सागरामध्ये. And Jesus is coming, my dear brothers and sisters, to love you, to embrace you, to invite you closer to him. तो तुमच्याकडे पाहत आहे
అనే ప్రియ బంధువుకు నేను మొన్న తన యామా చేశావు. Oh.
प्रभु येशूला पाहत आहोत, त्याची आराधना करण्यास आलेलो आहोत आणि प्रभु येशू तुमच्याकडे पाहत आहे आणि तो आपल्याला म्हणत आहे तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये, देवावर विश्वास ठेवा, माझ्यावरही विश्वास ठेवा, तुमचे अंतकरण अस्वस्थ होऊ नये. कारण प्रभू येशूला आपल्या अंतकरणामध्ये राहायचं आहे. Jesus wants to abide in our hearts and he says, do not let your hearts be troubled. Do not let your hearts be troubled. Because I want to live in your heart. I want to abide in your heart. And this evening, dear brothers and sisters, let us give to God our heart. Prabhu Yeshua Lapan Apradu Thay Devya. Jesus is the King of Kings and the Lord of Lords. Yeah, vidi apna rudhay asta vyasta ho devu naka. Prabhu var vishwas thewa. Prabhu var apan vishwas thewya. This evening, with all our hearts, let us love Jesus. With all our hearts, love Jesus. Because when our hearts are worried, then they are not able to love Jesus. If our hearts are full of worries, anxieties, how can we love Jesus with the same heart? आपण आपले अंतकरण प्रभूला देऊया, त्याला म्हणूया प्रभू माझे अंतकरण शुद्ध बनव, शुद्ध कर. I want this heart. My soul to love you. I want to love you. I want to love you. I want to live for you. Mana Prabhu Yeshu. Prabhu Yeshu. Tujhe aabhar manto. Prabhu Yeshu. Hallelujah. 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 Jesus. I love you. I love you. Jesus. Jesus. I offer my praise to you. Prabhu Yeshu. Prabhu Yeshu. Tujhe aabhar manto. Prabhu Yeshu. Main tujhe stuti gaato. Hallelujah. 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 Jesus. I love you. I love you. I love you. Amen.
एक परिवर्तन आपल्या अंतकरणामध्ये घडवू द्या.
Jesus, come and change me. ये प्रभु यीशु, ये प्रभु यीशु मला उद्धार दे, मला तारण दे. ये प्रभु यीशु. My dear friends, invite Jesus into your soul, into your heart to transform you. आपला परिवर्तन करण्यासाठी. To become more loving, to become more generous people, अधिक उदारतापूर्वक जीवन जगण्यासाठी. आ प्रभु येशू मुझे उद्धार दे. ये प्रभु येशू माझा उद्धार कर. पापी आहे मी, मला तारण दे. से जीसस कम सेव मी. Come save my family. Come save me. Set me free from bad habits. Set me free from my habitual sin. Prabhu Yeshu, mala taran de. Tujha raktane mala mukta kar. White savayetun. Tech tech paap bhi karat rahato. त्यापासून मला उद्धार दे. या गायनाद्वारे आपण तारणाचा अनुभव घेऊया. Oh,
Let us just focus on the Lord. Talk as if you alone are with the Lord. Today is the feast of Saint Ligori. And he says that pray as if you are alone with the Lord. Tumhi ekte aha prabhu barobar. That you are alone with the Lord. Just worship Him. That you are adhana kara. And do not be afraid to give your heart to the Lord. Samarpan karnas bhiyu naka. Karan samarpan. खरोखर समर्पण करनेच आराधना आहे. When I can surrender my will and receive God's will, that is the real prayer. जेव्हा मी माझी स्वतःची इच्छा समर्पण करतो आणि प्रभूची इच्छा स्वीकार करतो, तीच खरी आराधना. तुमची स्वतःची इच्छा समर्पण करा आणि देवाची इच्छा तुमच्यासाठी जी आहे ते स्वीकार करा. The Lord is healing people of pain in their knees, ankles, and lower back. Prabhu tumhara arogya deta hai. Just receive the healing. I invite all of us to stand up. Apan sarva ubha rahuya. Ani jase apan ubha ahot, just as you are worshipping the Lord is already healing you. And experience the healing of the Lord in your pain in the knees, ankles, lower back. That's arogyaday sparsha anubhav gaya. If your weakness is your anger, just surrender your anger to the Lord. जर रागामुळे तुम्ही पापामध्ये पडता तर यावेळी आपण आपला राग प्रभूला समर्पण करूया, त्याची कृपा मागूया. Healing from ulcers in your mouth, any ulcer, be healed in the name of Jesus. Just express your faith and receive your healing. Just breathe in and breathe out the love of Jesus. Just receive the grace from the Lord.
आशीर्वाद प्रभुला आपल्याला द्यायचा आहे, ते स्वीकार करू. लेट अस नील डाउन. आणि जे आपण प्रार्थना केली, जे आपल्या अंतकरणामध्ये आहे, जे आपल्या प्रार्थनाच्या बॉक्स मध्ये विनंत्या तुम्ही लिहून टाकलेले आहेत, जे हॉस्पिटल मध्ये आहेत, जे गरजवंत आहेत, जे पण आपल्यामध्ये प्रार्थनाची जी पण गरज आहे, ते सर्व आपण आता जे आशीर्वाद स्वीकार करणार, तर सर्वांपर्यंत हा आशीर्वाद पोहोचावा. आपल्या कुटुंबातील व्यक्तींना व सर्वांवर प्रभूचा आशीर्वाद द्यावा म्हणून हे आशीर्वाद आपण स्वीकार करूया. थँक्यू जीसस. प्रेज जीसस. थोडा वेळ शांत राहूया, साखरमेंटाकडे बघत राहूया. आपला सर्व एकच उद्देश आहे कि परमेश्वराकडून परमेश्वराने मला कशासाठी निर्माण केलं याच ओळख घेऊन देवाच्या सहाय्याने मी परमेश्वराचा उद्देश माझ्या जीवनाद्वारे पूर्ण करावा. डिअर फ्रेंड्स, वी हॅव बीन हियर विथ द लॉर्ड. यू हॅव गिव्हन अप. We have also sacrificed other things to come and make this worship sacred so that you might discover the purpose for which God has created you, and recognizing that through your life you may glorify and praise Him. May God bless you with all the graces required so that you may really be a wonderful witness of God's love. And therefore, let us ask God's blessing. एकत्र देव धन्य असो, त्याचे पवित्र नाव धन्य असो. येशू ख्रिस्त हा देव आणि हा मनुष्य धन्य असो. येशूचे नाव धन्य असो, त्याचे अतिपवित्र हृदय धन्य असो, त्याचे अति मौल्यवान रक्त धन्य असो. वेदीवरील अतिपवित्र साक्रमेंतात येशू धन्य असो. कैवारी पवित्र आत्मा धन्य असो. अतिपवित्र मरिया थोर देव माता धन्य असो. तिचा पवित्र आणि निष्कलंक गर्भ संभव धन्य असो. तिचे गौरवमय स्वर्गनयन धन्य असो. मरिया कुमारी आणि माता हिचे नाव धन्य असो. संत योसेफ तिचा अतिविरक्त बली धन्य असो. देव आपल्या दुःखा व संतापी धन्य असो. पहिला शुक्रवार आहे आणि त्या निमित्ताने पूर्ण दिवसाची प्रार्थना आपल्या
आपल्याच चर्चमध्ये आहे. सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत फादर ब्रायन डायस येणार आहेत. फादर ब्रायन डायस येणार आहेत आणि ते मार्गदर्शन करणार आहेत. कमिंग येणारा शुक्रवार जेवणाची सोय आहे, मिसा देखील त्याच्यामध्ये आहे. कमिंग थर्सडे इज अ युथ प्रेयर मीटिंग इन सेंट ग्रेस मिनिस्ट्रीज ऑफिस. येणारा जो गुरुवार आहे युवकांसाठी एक विशेष प्रार्थना आहे. सॉल्व द युथ, यू आर वेलकम टू अटेंड द युथ प्रेयर मीटिंग इन ग्रेस मिनिस्ट्रीज ऑफिस 7:30 PM to 9 PM. 7:30 to 9 PM ही प्रार्थना आहे युवकांसाठी. अँड यू आर वेलकम. कॅरिस इंडिया आज आपल्यामध्ये देर इज कॅरिस इंडिया, सो यू मे बाय अ कॉपी ऑफ कॅरिस इंडिया. सो युअर युथ प्रेयर मीटिंग कमिंग थर्सडे 4th August फ्रॉम 7:30 PM to 9 PM इन ग्रेस मिनिस्ट्रीज ऑफिस युवकांसाठी. अँड फर्स्ट फ्रायडे प्रेयर सर्व्हिस जे आपण वी हॅव जस्ट फादर ब्रायन डायस सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. सो वी थँक फादर फ्लोरेन्स. आज काल इग्नाटीचा सण होता आणि त्या निमित्ताने ही हॅज शेअर विथ अस अबाउट सेंट इग्नेशियस. सो वी थँक फादर फ्लोरेन्स व्हेरी मच. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आपण शेवटचं गाणं घेऊया आणि देवाचे आभार मानूया. लेट अस ऑल स्टँड.